छत्रपती शिवाजी महाराजांचो व्हडलो पुतळो पेडण्यां उबारला। मंत्री गोविंद गावडेन आयतारा राती कडेन पुतळ्याचें अनावरण केलें। ताचे बरोबर पेडणेच्या बाबासाहेब आंबेडकराच्या पुतळ्याचे अनास्थेक लागून वादग्रस्त जाल्लो आमदार प्रवीण आल्लेकारूय हजर आसलो। शांतादुर्गा कल्चरल आनी स्पोर्ट्स असोसिएशनान हो सुवाळो घडोवन हाडलो। आयकात उपस्थित मंत्री आमदारांचे म्हणणे। गेली जवळजवळ 450 वर्ष होत आलेली आहे। तुम्ही आम्ही तर छत्रपती शिवाजी महाराजांना कधी बघितलंच नाही। आम्ही फक्त बघितलं ती फोट्यातून बघितलं किंवा पुस्तकाच्या इतिहासाच्या पानामधून बघितलं, नाट्यकृतीतून बघितलंय किंवा आज तुमच्यासारखे प्रवक्ते, प्रबोधनकार, प्रवचनकार यांच्या तोंडून ऐकलं। पण तरीही देखील आज जगातला एकमेव राजा आहे ज्या राजाचं नाव आज साता समुद्रा पलीकडे पोहोचलेलं आहे। आणि मी सांगत नाही आहे, जगावर किंवा या भारतावर ज्याने राज्य केलं त्या राज्याचा शेवटचा मिलिटरी सेक्रेटरी फिलिप मेजन एका पुस्तकामध्ये लिहितोय, आर्मी इन इंडिया या पुस्तकामध्ये लिहितोय की मी या भारताचा इतिहासाचा अभ्यास केला आणि जवळजवळ 5000 राज्यकर्त्यांचा मी अभ्यास केला आणि या 5000 राज्यकर्त्यांच्या अभ्यासामध्ये मला असं आढळून आलं की जगामध्ये आणि भारतामध्ये आज प्रथम 3 नावापैकी कोणते राज्याचा कारभार किंवा कोणते राजे आज झळकले ते म्हणजे 3ऱ्या क्रमांकावर आहे, तो म्हणजे अकबर। शिखांचा राजा रणजित सिंग आहे, तो 2ऱ्या स्थानावर आहे आणि पहिल्या स्थानावर जो आहे तो अर्थात तुमचा आमचा छत्रपती शिवाजी महाराज। सगळे करता आसतना ही सांस्कृतिक जे हे आसा हे सगळे सांबाळून दवरपाक जाय, ताका लागून त्यांचो सदोदीत प्रयत्न आसता। कारण आमी सगळेच जाण शिवाजी महाराजाक मानतात। कारण आमी सगळ्यांनी जशें अमितान सांगलें खेद व्यक्त केलो, कारण आमी शिकले सगळो इतिहास पण आमकां तितलो इतिहास समजूंक ना। आमी ज्या वेळाचेर आमची नाटकां जातालीं त्या नाटकाच्या माध्यमांतल्यान शिवाजीचें कर्तव्य कितलें आसा हें आमी शिकिल्ले आसात। पण आमची जी शिक्षण पद्दती जी आसा ह्या शिक्षण पद्दतीच्या माध्यमांतल्यान आमकां तितलें शिकपाक मेळूना। आणि त्यामुळे आम्ही ज्या वेळाचेर तांचो इतिहास पळयतात ताच्या भितर पळयलें की शिवाजी महाराजान हांच्यांनी ज्या तरेन हे हिंदवी राज्य स्थापन करपाक लागून तेंच्यांनी ज्या तरेन कश्ट सहन केले, केवळ 50 वर्सां ते जगले पण जगता आसतना एक स्वाभिमानान जगले। हे सगळे करता आसतना तांच्यांनी जे कश्ट घेतले, कारण हे सगळे करता आसतना एखादें हे धनुष्य पेलता आसतना तांकां खूब अडचणी आयले। त्यांचे सगळे सोयरे जे आसात तांच्यांनी भितरल्यान फितुरी केली, पण ह्या फितुरीचेर मात करून आपल्या वेगळे, कारण बारीक मनीस जे आसात तांकां सगळ्यांक घेवन म्हणून सदोदीत आमी म्हणटात की आज शिवाजी महाराज आमच्या भितर नात। 1680 नंतर ती कितली तरी वर्सां जाली पण तांच्यांनी केल्लें कार्य जें आसा तें अजुनूय तशेंच आसा। म्हाका दिसता पेडण्यान सगळ्यांक बऱ्यान बरी ही मुर्ती हांगासर आसा। आतां अमितान सांगलें कितें, आमच्या गांवांनी आसचे हर एक गांवांत, म्हाका दिसता गांवांत न्हू आमच्या हर एक घरान आसचे शिवाजी। गोवा 365 खातीर संदीप कामुलकार, सृष्टी आतानीकर आनी मनीषा जाधव।